जवळपास रानभाजी या प्रकारातच मोडणारी आणि वर्षातून एकदाच ती पण हिवाळ्यातच मिळणारी हरभरा भाजी. खरं तर हरभरा या भाजीच्या वाढीस लागलेल्या झुडपाचे शेंडे खुडणं हा एक शेतकऱ्यांसाठी मशागतीचा प्रकारच असतो. तसं केल्याने झुडूप पोंभी धरतं आणि हरभऱ्याचा लाग हा वाढीस लागतो. त्याच खुडलेल्या पानांची अतिशय पोषक द्रव्यांनी भरपूर अशी भाजी आपण एकदम सोप्या पद्धतीने आज बघणार आहोत. नमस्कार, वेलकम टू मयुदिका रेसिपीज. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. त्यासाठी इथं आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये जाडबुडाच्या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घातलं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं आहे. जिरं हलकंसं तडतडलं त्यानंतर आपण त्यामध्ये ठेचलेला लसूण घातला आहे. लसूण मस्तपैकी तेलामध्ये खरपूस परतून होतोय. तो झाला की लगेच त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण घालायचा आहे आणि कांदासुद्धा या लसणासोबत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच एक मोठ्या आकाराचा टमाटा बारीक चिरून आपण यामध्ये घालत आहोत. तो सुद्धा यात सगळ्या हे मिक्स करून छान परतून घ्यायचा आहे. मित्रांनो, मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगत असतो, ज्या ज्या सीझनमध्ये ज्या ऋतूमध्ये आपल्याला जे मिळतं ते आपण आवर्जून खाल्लं पाहिजे. निसर्ग आपल्याला देण्यासाठी बसलेला आहे, आपण ते नेहमी घेत राहिलं पाहिजे. टमाटा छान परतून झाला आहे. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घातली आहे, 1.5 चमचा लाल तिखट घातलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहोत. सोबत आपण एक छोटी वाटी भरून शेंगदाण्याचं कूट घालत आहोत. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये तासभर भिजवून ठेवलेली मुगाची डाळ घालायची. यामध्ये मूग डाळ घेताना आपण फक्त 2 चमचे मूग डाळ घेतलेली आहे. साधारण वजनी 15 ग्रॅम एवढी ती भरेल आणि शेंगदाण्याचं कुठे आपण तेवढंच घेतलेलं आहे. आपल्याला मुख्यत्वे हरभऱ्याच्या पानांची भाजी ही इतर कुठल्याही गोष्टीने ओव्हरपॉवर होता कामा नये याची काळजी या रेसिपीमध्ये घ्यायची आहे. माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना आग्रहाचं निवेदन, डाळवर्गीय गोष्ट जर तुम्हाला एखाद्या रेसिपीमध्ये वापरण्याची गरज पडत असेल तर तिला सोक करूनच वापरा. कमीत कमी तासाभर, त्यापेक्षा जास्त तुम्ही सोक करून वापरली तर युरिक ॲसिडचा त्रास तुम्हाला होणार नाही. आता इथं आपण हरभऱ्याची ही कोवळी पानं स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहेत, तिला बारीक चिरून घेतलेली आहेत आणि ती जवळपास 150 ग्रॅम पानं आपण इथं या रेसिपीसाठी वापरलेली आहेत. तिला मस्तपैकी आपण यामध्ये घालून मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय टेम्पटिंग अशी ही आपली रेसिपी होताना दिसत आहे. याला आता आपण हलकंसं झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात वाफ दिल्यानंतर यामध्ये हलकंसं पाणी सुटलेलं आहे. पानांना असलेलं निसर्गभूत अंगीभूत असलेलं पाणी यामधून सुटतं आणि ती भाजी हलकीशी शिजायला मदत होते. तसं पानं अगदी कोवळे असल्यामुळे हिला आपल्याला जास्त शिजवण्याची गरज नाही. पण यामध्ये घातलेली आपण मुगाची डाळ शिजली पाहिजे, त्यासाठी आपण हे 2-1 वेळा झाकण लावून याला वाफ देण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये मुगाची डाळ शिजली की आपली ही भाजी झाली. अशा पद्धतीने आपण मुगाचा एक दाणा चेक करून बघायचा आहे, तो शिजला की नाही. तो ऑलरेडी आपण 1 तासभर सोक करून घेतलेला होता, त्यामुळे त्यालाही सुद्धा शिजायला वेळ लागत नाही. तो शिजलेला बघितला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि आपली ही अतिशय टेम्पटिंग अशी ही हरभऱ्याच्या पानांची रेसिपी तयार. ह्याच हरभऱ्याच्या पानांची आणखी झटपट आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यामध्ये आपण 7-8 लाल मिरच्या उभ्या चिरून घातल्या आहेत. ह्या ओल्याच लाल मिरच्या आहेत आणि मग आता यामध्ये आपण बारीक चिरलेल्या हरभऱ्याची पानं त्यामध्ये घालायची आहे. सगळं लो टू मिडियम फ्लेमवरती आपण छान मिक्स करायचं आहे. यामध्ये मिरची लसूणचा फ्लेवर एकजीव झाला की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालताना जरा बेताने मीठ घालायचं आहे, कारण ह्या पानांचं नेचर एक जरा सॉल्टी, थोडासा त्या पानांना खार असतो, त्यामुळे मीठ बेताने घातलेलं बरं. आता हे लसूण मिरची आणि ही भाजी सगळी मिक्स होते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका बरं का. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आपतेष्टांमध्ये सुद्धा इतक्या छान छान रेसिपी शेअर करायला विसरू नका. आपण यामध्ये मीठ घातल्यानंतर याला कालवता हलकंसं पाणी सुटायला लागतं. अशा वेळी याला आपण अर्ध्या मिनिटासाठी झाकण लावून वाफवायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याला सुटलेलं पाणी आपल्याला दिसत आहे. हे हलकंसं चमच्याने मिक्स करत राहायचं आहे आणि वाटलं तर अजून एखाद्या वेळेस अर्ध्या मिनिटासाठी आपण याला झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे. झाली तुमची ही हरभऱ्याच्या पानांची अगदी ऑथेंटिक रेसिपी तयार आहे. तुम्ही बघू शकता त्यामध्ये लाल मिरच्या आणि हिरव्या पानांची ही भाजी अतिशय टेम्पटिंग दिसते. तुम्ही गरमागरम भाकरी पोळी कशाबरोबरही याचा आस्वाद घेऊ शकतात. तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. पुढील भागात. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.